नमस्ते, माझं नाव कोमल युवराज माने. मी पुण्यावरून आले इकडे बहिणीकडे. मी गव्हाची खीर बनवून दाखवणार आहे आता. त्या वाटीनं 2 वाट्या गहू घ्यायचे. गहू पाण्यातून काढायचे. फक्त म्हणजे आपल्याला धुवून घ्यायचे का ते? हे धुवून घ्यायचे, फक्त पाण्यातून काढून धुवून घ्यायचे. मिक्सर मधून छोटं मोठं करून बारीक करून घ्यायचं. थोडं मोठं वरचं असं साल निघेल. ते लहान मोठं करून वाटून घेते. अजून थोडं वाटायला पाहिजे. हे पूर्ण खीर वाटून झाली आता. असं वाटायचं ना आपल्याला? हे पूर्ण वरची साल निघेपर्यंत वाटायचं. आणि आपण हे 2 भागात वाटले. 2 भागांमध्ये वाटले. आणि तुम्ही हे गावी पण असंच करता का मिक्सर मध्ये? नाही, गावी मिक्सर मध्ये नाही. गावी उकळ आणि मुसळ असतं. लाकडाचा मुसळ असतो आणि खाली ह्याच दगडाचं उकळ असतो. त्या उकळामध्ये पाण्यातून काढून ते वाटतात वरची साल निघेपर्यंत. आता हे तुम्ही काय करताय? हे सुकवायला टाकते. साल जरा सुटी होईपर्यंत गव्हापासून हाताने असं चोळून घ्यायचं वरचे साल. आपल्याला किती वेळ झाले सुकले ते? एक 10 मिनिट. 10 मिनिटात थोडं उन्हात ठेवून हवेला. आणि समजा कोण संध्याकाळचं बनवत असेल तर असं फॅनच्या खाली? फॅनच्या खाली ठेवू शकतो. तुमचा हात दाखवा. हे बघ, असं निघतं ना? हे असं निघतं. असं भुसा निघतं. हे जे पडतंय ते ना? थोडं नाही निघालं तर थोडं हाताने घासून घ्यायचं असं. गव्हाच्या वरची साल असते ना, म्हणजे कोंडा असतो ना, तो असा फक्त काढायचा. हे जेवढं हे निघालं असं भुसावरचा आणि थोडंफार आहे आतमध्ये, त्याच्यामध्ये काय फरक नाही पडत. ते पौष्टिक असलं तरी चालून जातं. आता ही कोणती रेसिपी आता? हे लिंबूचे पाणी. आपण अर्धा जग समज घेतला म्हणजे 2 तांबे घेतले. 2 तांबे पाणी टाकून द्यायचं. 2 तांबे घेतले. आता ही ह्याच्यात 1 वाटी घ्यायचं आपल्याला. 2 वाटी आहे ना, मग आपण डायरेक्ट जर टाकलं ह्याच्यामध्ये तर खाली लागेल. म्हणजे पाणी संपलं किंवा चिटकतं, करपतं, जसं भात आपण लावल्यानंतर करते. म्हणून आम्ही काय करतो सेफ्टीसाठी, म्हणजे हे तर डबेच लावतो आम्ही. ऑलमोस्ट अशा 3 वाट्या आहेत ना? नाही 2 वाट्या आहे. पण आता ते पाणी नंतर पाण्यात घातल्यानंतर थोडं जास्त लागतं. शिजते वेळेस उतू वगैरे नाही जात म्हणून थोडं तसं तेल टाकून घ्यायचं याच्यामध्ये. आणि लवकर शिजलं जातं. एकदम थोडंसं तेल टाकून 1 चम्मच. आणि शिजते वेळेस काही आपल्याला मीठ टाकायचं नाही, भातासारखं काही नाही. फक्त ह्याला ठेवायचंय. थोडं पाणी आहे जास्त ठेवलंय. आणि आपल्याला शिट्ट्या समज जर जास्त नाही घ्यायच्या असतील आपल्याला तर आपण स्लोली थोडा वेळ अर्धा तास स्लो गॅसवर ठेवून द्यायचं. म्हणजे त्याच्या आतल्या आत शिजून जातात ते. आपण फास्ट गॅस करून पटकन त्याच्या शिट्ट्या काढण्यापेक्षा एक ठेवलं आपण कुकर तर अर्धा तास स्लो गॅस ठेवायचा आणि ते पूर्ण गरम होतं. कसं आपण भात स्लोली करून आपण वाफवतो वगैरे तसा स्लो ठेवायचा आणि थोडी वेळ अगोदर आतल्या गरम होऊ द्यायचं सगळं. आतल्या वाफेनं चांगलं शिजलं जाते. आणि शिट्ट्या आपल्याला घ्यायला पाहिजे आपल्याला. होताना काही ते पटापट होतात. आणि मग आपल्याला वाटतं एवढ्या शिट्ट्या झाल्या मग आता बंद करायचं. मग ती म्हणजे शिजलं जात नाही लवकर असं. म्हणून अगोदर अर्धा तास आपण स्लो ठेवून, समज जास्त खीर आहे आपण तर अर्धा तास ठेवू शकतो. कमी खीर आहे तर 1 वाटी वगैरे 15 मिनिट बस झालं. 15 मिनिटाच्या नंतर मग खास करू शकतो आपण गॅस. आणि तेव्हा मग 10-12 शिट्ट्या घ्यायच्या. हे मी खिरीसाठी ओलं खोबरं किसून घेते. आणि तुम्ही तिकडे काय करताय? मी पण खिरीसाठी गूळ म्हणजे बारीक करून घेते. तिथे कुकर शिट्ट्या होईपर्यंत म्हणलं बसण्यापेक्षा ताईबरोबर गप्पा मारत हे करूया आपण. म्हणजे माणसांनी पण असंच करायचं, पहिलं कुकरला शिट्ट्या लावायला ठेवायचं, मग हे बाकीचं काम करायला घ्यायचं. नाही तर अगोदर हे करायचं नाही, कारण मध्ये आपल्याला टाइम आहेच ना. कारण आपल्याला टाइम मिळतो ना. उगाच शिट्ट्या होईपर्यंत बसण्यापेक्षा हे अगोदर करून घेतल्यानंतर मग नंतर काय करणार आपण शिट्टी होईपर्यंत कुकरची. आता मीडियम गॅस होता 1 शिट्टी होईपर्यंत. मग आता थोडा मोठा करायचा. 10-12 शिट्ट्या होईपर्यंत मोठाच गॅस ठेवायचा. म्हणजे पहिल्या शिट्टीपर्यंत मीडियम, पहिल्या शिट्टीपर्यंत मीडियम गॅसवर ठेवायचा. आणि आता फास्ट करून आपले 10-12 शिट्ट्या होऊ द्यायचं. 12. आता पाणी एक तर शिट्टी खाली घ्यायची. आता हे आपलं पाणी आलं ना बाहेर. आता काय करायचं याचं? एक तर शिट्टी खाली घ्यायची, पाणी असं बाहेर येतोय. नाहीतर गॅस कमी करायचा. थोडा कमी करायचा.
आता आपण काय केलं, सिटी पण खाली केलं, गॅस पण कमी केलं, गॅस कमी केला नाही. फक्त सिटी खाली केली. हा, कारण आपल्याला काय होईल, कुणाला काही असेल तर मग ते कमी जास्त करण्यात मग आणि परत आपल्याला जास्त वेळ जाणार. त्यामुळे मी काय करते, नेहमी शिट्टी खाली घेते. आता कुकर झालाय, 10-15 शिट्ट्या झाल्यात. आता गॅस बंद केला तरी चालेल. आणि तुम्ही समजा आता आमच्या इकडची क्वालिटी म्हणजे क्वांटिटी जास्त आहे, म्हणून आम्ही जास्त शिट्ट्या घेतल्या. 15 ते 20 शिट्ट्या घेतल्यात. तुम्ही एक वाटी जे तुमच्या 2 माणसासाठी बनवायचं आहे किंवा तुमच्या 4 माणसासाठी बनवायचं आहे, एक वाटी तुम्ही घेतलं तरी 15 शिट्ट्यामध्ये तुमचं व्यवस्थित होऊन जाईल. म्हणजे ह्या केसमध्ये आपण सिट्ट्या जास्त केल्या तरी काय प्रॉब्लेम नाही. काय प्रॉब्लेम नाही. उलट चांगलंच आहे. चांगलं मौशी. उलट आपल्याला जी गरगटायची पद्धत, जेव्हा गरगटते वेळेस आपण हे करतोय ना, शिट्ट्या जास्त घेतल्यामुळे तेव्हा मदत होते की जास्त वेळ आपल्याला असं गरगटते वेळेस हात दुखणार नाही. बरोबर. पटकन तो गुळ पण मिक्स होईल आणि खायला पण म्हणजे असं एकदम सॉफ्ट लागेल. म्हणजे शिट्ट्या जास्तच करून घ्या आणि जास्त झालं तरी टेन्शन घेऊ नका. फक्त पाणी व्यवस्थित जास्त पाहिजे. पाणी जास्त पाहिजे सुरुवातीला. आणि तुम्ही कुकरमध्ये टाकण्यापेक्षा डब्यात जे आता ठेवले आपण. आपण ठेवले तसं ठेवलं तर खूपच छान. कुकरमध्ये टाकल्यानंतर कसं खाली मला कर भीती असते, जास्त शिट्टी झाली की खाली लागेल की काय होईल, म्हणजे पोरींना कसं विसरून जातो आपण. त्यामुळे मी हे सांगण्याची रिस्क घेतली की म्हणजे तुम्ही रिस्क नका घेऊ कुकरमध्ये टाकायची. हा गॅस बंद करते मी. थोडा कुकर गार होईपर्यंत, पूर्ण वाफ जाईपर्यंत ना बाजूला ठेवून देते. आता हे कुकर गार झालंय, म्हणजे वाफ गेली पूर्ण त्याची. त्याची खीर शिजलेली आहे. हा, शिजली. पूर्ण शिजले. ही खीर छान शिजली. आता बारीक मऊ शिजले. असं खाली काढून घ्यायचं पूर्ण. थोडंसं मीठ टाकायचं, असं थोडं गरगटून घ्यायचं, मग गूळ टाकायचं. एक 2-3 मिनिटं आपल्याला असं करायचं. 3 मिनिट असं करून घ्यायचं. पाणी घालून घ्यायचं. गरम पाणी आहे ना? गरम पाणी. पाणी गरम आहे ना. आणि पाण्याचा अंदाज म्हणजे कसं समजायचं किती टाकायचं? थोडंसं पातळ होईपर्यंत. थोडंसं 2 वाट्या गव्हाच्या ह्याला 2 वाट्या गूळ घ्यायचं. आज दोघं बहिणी रेसिपी करतात आहे, म्हणजे चव किती येणार भारी आज. अशी फुटली ना खीर आणि मिळून आली की खीर जाईल समजायचं. आता मी ही थोडं गोड कमी झालं तर तुम्ही नंतर हे गोड पण टाकू शकता. हे मला नंतर वाटलं. 1 वाटी आपलं खोबरं. खोबरं सुकं नाही, ओलं आहे सुकं. ओलं खोबरं. हे वेलची पावडर आहे. अर्धा चमचा टाकले ना आपण. जायफळ का म्हणजे करते मी, वाटत बसत नाही त्या जायफळला. थोडं बारीक. त्या हातात मिक्सर आहे ना. म्हणजे एकदा खीर आपली कुकरला लावल्यापासून नंतर मग ह्याचं काहीच काम नाही याच्यात, है ना. एकदा कुकरला खीर झाली लावून की त्याचं काम झालं. फक्त मग आपल्याला लागणार तर गरम पाणी असं. गरम पाणी, गरमच घालायचं आहे पाणी. पाणी गरमच घालायचंय, गार नाही घालायचे. हे माझे मिस्टर आहेत, त्यांना जरा साखायला दिले मी खीर. तर थोडं गोडीला कमी आहे म्हणून सांगताय. थोडं आपलं गुळ लागणार आहे का? थोडं गुळ लागणार आहे. थोडं गुळ लागणार आहे, थोडं टाकून घ्यावं. म्हणजे आपण असंही टेस्ट करू शकतो आणि नंतर गुळ टाकू शकतो आपण, टाकू शकतो नंतर. आपण इकडे 2 घेतले होते, तिकडे आपण आता 2.5 वाटी गुळ लागेल. कारण जास्त झाल्याच्या नंतर काढता येणार नाही. बरोबर आहे. कमी कमी टाकू शकतो. हो. आणि अशा अनुभवी माणसाला चाखायला दिल्यानंतर खूप छान. म्हणजे 2.5 वाट्या आपण टाकायलाच पाहिजे. 2 वाट्या 2 वाट्या गव्हाच्या. पाणी त्याच्यामध्ये असतं, वाढलं गेलं ना सर्व ते. आणि परत काय असतं, खोबरं. असे बहुतेक कमेंट्स येतात आम्हाला की असं आपण एक गोड पदार्थ बनवतोय,
तर त्याच्यात तुम्ही मीठ का टाकता? दुधाच्या ह्याच्यापासून आपण खीर बनवतो ना त्याच्यामध्ये मीठ नाही टाकायचं. आणि बाकी काय तुम्ही आपण गव्हाची खीर तांदळाची खीर बनवतो त्याच्यामध्ये मीठ टाकून केल्याशिवाय टेस्ट येत नाही त्याला. तो मग कसं आहे कोणत्याही गोष्टीमध्ये म्हणजे ह्या खिरीमध्ये मीठ टाकल्यानंतर चवदारच बनते. म्हणजे मीठ का टाकतात? चव वाढवण्यासाठी. चव वाढवण्यासाठी. आपण ह्याच्यामध्ये मीठ जर नाही टाकलं ना ती तू कितीही गुळ टाक त्याला चव येणारच नाही. बरोबर. थोडंसं मीठ पाहिजे. हा. आणि मी शंकरपाळ्याला पण मीठ टाकते हा. जेव्हा मी दिवाळीला शंकरपाळ्या करते ना त्याच्यात पण मीठ टाकते. पण कित्येक लोकांच्या शंकरपाळ्या मी खाते जेव्हा माझ्याकडे ताट येतात तेव्हा मी खाते मला चवच लागत नाही. बरोबर. थोडं मिठानं चव येते. समज. आणि मग मला काय विचारतात जे ज्यांच्या घरी ताटं जातात ना का की तुमच्या शंकरपाळ्या वगैरे सगळेच कसं काय चांगलं होतं ही माझी सिक्रेट आहे. मग आता विचारणार कमेंटमध्ये. हे देते वेळेस ना खायला देते वेळेस थोडं थोडं तूप टाकून द्यायचं. म्हणजे सर्विंग करताना तुम्ही तूप टाकताच का? टाकून वरती? द्यायचं. अजून चव वाढत असेल त्याची. हो. इथे आपली रेसिपी रेडी आहे. रेसिपी रेडी आहे. आता सर्व टेस्ट करा. टेस्ट करून बघा. टेस्ट करून सांगा आम्हाला. टेस्ट करून सांगा कशी झाली आहे ते. लाईक करा. लाईक करा शेअर करा. आणि शेअर सबस्क्राईब करा. करा. आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब. रेसिपी एकदम रेडी आहे आपली. टेस्टिंग करून सांगा मला कशी झाली. सांगा तुम्ही सांगा खूपच पहिलं. सुंदर झाली. चांगले. याला कमीत कमी कशी झाली? 1 वाटीची खीर बनवायला 2 तास लागतात. बरोबर. आवडले हो मी कशी आहे? मस्त झाले एकदम मस्त. छान. खूप 2 तास लागले ना तरी पण खूपच एकदम मस्त खूपच छान म्हणजे झाले. एकदम खूप. म्हणजे आणि ही आपली वेळ हेल्दी. गेला तरी पण खाल्ल्याच्या नंतर एक वेगळं हे होतं. ही आपली हेल्दी पण आहे ना. हो. हम्म. ह्या खिरीचे एक असं वैशिष्ट्य आहे की शिजवलेला पदार्थ आहे. शिजवलेला पदार्थ आहे त्यामुळे आणि गॅस आहे, हे digest खाल्ल्यानंतर डायजेस्ट म्हणजे कोणाला करप ढेकरा किंवा अपचन झाले असा हा प्रकार होत नाही. आणि ही खीर तुम्ही 2-3 दिवस जरी शिजवून खाल्ली तरी सुद्धा काही फरक पडत नाही. अशी खीर आहे ही की आपल्याला आपल्या पोटाचा प्रॉब्लेम नाही होणार का? नाही होणार. आणि पौष्टिक असते खीर. हम्म.